जवळपास गेल्या 4 वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होते। सर्वोच्च न्यायालयात 23व्या नंबरवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षण यांच्यातील याचिकेवर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती। मात्र पुन्हा एकदा तारीख पे तारीख पाहायला मिळाली। राज्य सरकारच्या वतीने तुषार मेहता यांनी बाजू मांडली। त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी नवी तारीख दिली आहे। पुढील सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार आहे। त्यामुळे आणखीन जवळपास 1 महिन्यानंतर ही सुनावणी होणार असल्याचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे। दरम्यान दुसरीकडे राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे। शिवसेनेकडून मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील झाली आहे। मात्र अजून काही काळ सर्वांनाच वाट पाहावी लागेल। कोर्टानं कुठेही निवडणुकांना स्थगिती दिली नाही, पण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्यानं राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाकडे याबाबत निर्णय घेण्याची विनंती केली होती। त्यातच न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात काही जणांना न्यायालयात धाव घेतली होती। ओबीसी आरक्षण असो की नसो, पण निवडणुका व्हाव्यात अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी केली आहे। दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं। राज्य सरकार म्हणून न्यायालयात बाजू मांडताना सर्वोच्च न्यायालयाकडून लवकरात लवकर अंतिम सुनावणी करावी अशी विनंती असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलं होतं। आता या प्रकरणी झालेल्या सुनावणीत न्यायालयानं 25 फेब्रुवारी ही नवी तारीख दिली आहे। पुढील सुनावणी तेव्हाच होणार आहे। त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखीन काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।